गुड मॉर्निंग फ्रेंड्स. सगळ्यांना हॅपी दिवाळी. तर आज आहे दिवाळीची पहाट. तर आज मी चाललो आहे ते म्हणजे मालवणमधील एक महत्त्वाचा जो प्रकार असतो तो म्हणजे नरकासूर, तो बघण्यासाठी. आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की मालवणमध्ये नरकासूर कशाप्रकारे साजरा केला जातो आणि इथे नरकासूर कशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला पाहायला मिळतात. तर चला जाऊ आज मालवणमधील नरकासूरचा उत्सव जो असतो दिवाळीच्या निमित्त तो बघण्यासाठी. इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे नरकासूर दिसतील. तर जाऊ आणि मी तुम्हाला आज दाखवेन की मालवणमध्ये नरकासूर उत्सव कसा केला जातो. तर लेट्स गो. तर आता आलो आहे मी. हा आहे रामेश्वर माठ. ह्याची मी तुम्हाला नंतर पुढच्या वेळेस सांगेन, पण हे लक्षात ठेवा की आता आहे मी मालवण बाजारपेठेमध्ये. हा आहे रामेश्वर माठ, जिथे ज्यावेळी पालखी येते मालवणमधली त्यावेळी इथे थांबते देवांची पालखी. तर आता आपण समोर बाजारपेठेमध्ये आले आहोत आणि समोरच एक जिथे नरकासूर याची पूर्ण रथयात्रा अशी काढली जाते ती आहे. तर पुढे जरा बघू आपण. इथे काळोख आहे जास्त, तर पुढे जरा मी दाखवतो. तर आपल्याला आपला पहिला नरकासूर दिसला इथे, आणि आता आपण जरा पुढे जाऊन बघतोय की थोडासा उशीर झाला आपल्याला, पण तरी आपण बघतो की आपल्याला पलीकडून बस भरण नाक्यापासून आपल्याला दिसायला नरकासूर सुरुवात होते. तर जरा पुढेच बघू आपल्याला कसे नरकासूर दिसतात ते.
पहाटे आता वाजले आहेत साधारण 5:30 आणि 5:30 वाजता आम्ही पूर्ण बाजारपेठेच्या इथे फिरत आहोत। समोरचे नजारे तुम्ही बघू शकता। सकाळी 5:30ला नरकासूर बघण्यासाठी बरेच मंडळी बाहेर आले आहेत आणि नरकासुराचा जो वेगवेगळे प्रकारचे नरकासूर आहेत त्याचा पूर्ण सीन जे आहेत ते फार मजेदार आहेत। आणि असेच आपण पुढे जरा स्टँडर्ड बघू की कसे कसे प्रकारचे इथे नरकासूर आहेत आणि बरीच मजा येते नरकासूर बघण्यासाठी। तर आता पुढे बघू। आपण आता चाललो आहोत जो मालवणचा धक्का आहे त्या साईडला, तर तिथे किती नरकासूर आहेत। आता आपण आलो बरड नाक्यापासून थ्रूआउट आपण आता चाललो होते म्हणजे आपण धक्क्याच्या इथे। तर आता आपण बघू, खूपच मजा येते, वेगवेगळ्या प्रकारचे नरकासूर तुम्ही एन्जॉय करत असाल। तर चला आता पुढे जाऊ। तर इथे समोर तुम्ही लोक बघू शकता जी सगळेजण सकाळी उठून नरकासूर बघण्यासाठी आली आहेत आणि इथे नरकासूर दहन चाललं आहे आणि आता बरेच नरकासूर यायचे बाकी आहेत जे मी तुम्हाला आता मध्ये दाखवले पूर्ण। तर इथे सगळी लोक इथे हा आहे मालवण धक्का, तर मालवण धक्क्याच्या इथे या ठिकाणी सगळे नरकासूर इथे समोर ठेवले जातात आणि इथून सगळं नरकासुराचं हे जसे बच्चे मंडळी करतात दहन तसं केलं जातं, पण अजून बरेच नरकासूर यायचे बाकी आहेत। तर हे आहे मालवण धक्का हे ठिकाण आणि ते समोर तुम्ही लोक बसले। तर मित्रांनो आता झाली आहे दिवाळीची पहाट आणि आता मी आलो आहे नरकासूर दहन हे बघून, पण जास्त वेळ नरकासुरासाठी थांबता आलं नाही आलं कारण 6 वाजून गेलेच आहेत आणि बरीच कामं आहेत पहाटेची जी फराळाची किंवा अदरवाईज देवाचे पूजन हे बरेच असल्यामुळे आम्ही जास्त वेळ थांबू शकलो नाही। पण तुम्हाला मी बहुतेक सगळेच नरकासूर जे मालवणमधील होतील ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे या व्लॉगमध्ये। जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर या व्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा की मालवणमधील नरकासूर उत्सव तुम्हाला कसा वाटला आहे। हा नरकासूर उत्सव मी मालवण भरड नाका टू मालवण धक्का इथलं मी सगळा कव्हर केला आहे आणि त्याच्यामध्ये बरेच प्रकारचे नरकासूर मी तुम्हाला दाखवले।
तसंच या व्लॉगला तुम्ही मला नेहमी प्रेम देता त्याप्रमाणे या व्लॉगलाही तुमचं भरपूर प्रेम द्या आणि असेच आपण दिवाळीचे वेगवेगळे जे उत्सव आहेत ते मी तुम्हाला या वेगवेगळ्या प्रकारच्या व्लॉगमध्ये मी दाखवत जाईन आणि त्यालाही तुमचं भरपूर प्रेम द्या. साइन ऑफ एक्स्ट्रीम GD. बाय आणि भेटू लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये आपण.